नमस्कार मित्रांनो. आजची कथा एका अशा गावाची कथा आहे ज्या गावाला शापित गाव म्हणून ओळखले जातं. तसं आत्ताच्या काळामध्ये भूत प्रेत शाप अशा गोष्टींवर कोणी विश्वास ठेवत नाही. पण ही कथा आहे ती 80च्या दशकातली. सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये बसलेलं निसर्गाच्या सानिध्यातलं वाडी हे गाव. आता आजची जी कथा आहे ती वाडीभोवती फिरते. जसं की प्रत्येक गावामध्ये एखादा वाडा झपाटलेला असतो, कुठे एखादं घर झपाटलेलं असतं, एखाद्या गावामध्ये तळ्यामध्ये भूत असतं, तर एखाद्या गावामध्ये स्मशानामध्ये भूत दिसतं. तसंच आता वाडी या गावामध्ये एक शापित रस्ता होता. आता त्या रस्त्याला शापित म्हणण्यामागचं कारण पण तेच होतं, कारण त्या रस्त्याने जो रात्री प्रवास करायचा तो कधीच घरी परत यायचा नाही. आता त्याच्यासोबत नेमकं काय घडायचं हे त्यालाच माहिती. त्यामुळं त्या वाडीतलं कुणीही रात्री 9 नंतर घरातून बाहेर पडत नव्हतं. किती जरी महत्त्वाचं काम असलं किंवा काही जरी झालं तरी कुणीही रात्री त्या रस्त्याने प्रवास करत नव्हतं. आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांच्या डोक्यात हा प्रश्न आला असेल की जर त्या गावाकडे जाणारा रस्ता झपाटलेला होता तर ते लोक दुसऱ्या रस्त्याने का जात नव्हते. तर त्याच्यामागं पण एक कारण आहे. त्यावेळी आत्ताची एवढी प्रगती झालेली नव्हती आणि वाडी हे गाव तिन्ही बाजूनी डोंगरांनी वेढलेलं होतं आणि फक्त एकाच बाजूला 2 डोंगरांच्या मधून एक छोटीशी वाट गावापासून बाहेरच्या बाजूला जात होती. सगळं गाव डोंगरांनी वेढलेलं असल्यामुळं गावाला एक वेगळं सौंदर्य मिळालेलं होतं. पावसाळ्यामध्ये तर ते गाव एकदम स्वर्गासारखं वाटायचं. पाऊस चालू झाला की आजूबाजूचे डोंगर हिरवागार गालीच्या पांघरायचे. डोंगरावरची मोठमोठी झाडं गर्द हिरवीगार होऊन जायची. डोंगरावरून छोटे छोटे धबधबे व्हायचे. गावातल्या ओढ्याला पाणी यायचं. अशी ही वाडी. आता या वाडीमध्ये एक सदाशिव नावाचा मुलगा राहत होता. सदाशिव म्हणजे एकदम तरुण मुलगा, अजून लग्न झालेलं नव्हतं. आईबापांना तो एकुलता एकच. वाडीमध्ये जेमतेम 40-50च घरं असतील आणि त्या डोंगराच्या पायथ्याशी सगळ्यांची थोडी थोडी शेतं पण होती. सगळ्यांचं पोट हे शेतीवरच चालायचं. तसंच आता सदाशिव पण शेतीच करत होता. सदाशिवचे आई वडील पण सदाशिवला शेतामध्ये मदत करायचे. शेताच्या मशागतीसाठी त्याच्याकडे 2 बैलं पण होती. घरामध्ये दूध दुभती जनावरं, शेळ्या मेंढ्या अशी सगळीच जनावरं त्यानं पाळलेली होती. पण आता गेल्या 15 दिवसापासून सदाशिवच्या आईची तब्येत अचानकच बिघडली होती. पहिल्यांदा सदाशिवला वाटलं की तो छोटा मोठा आजार असेल, पण दिवसेंदिवस त्याच्या आईची तब्येत खालावतच चाललेली होती आणि आता तर 2-3 दिवस झालं तिनं अंथरूणच पकडलं होतं. तसं मात्र सदाशिवला आईची खूपच काळजी वाटायला लागली आणि त्याला वाटायला लागलं की आईला पटकन शहरातल्या एखाद्या चांगल्या दवाखान्यामध्ये दाखवून आणावं. 2-3 दिवसात शेतातली सगळी कामं पण संपणार होती आणि सदाशिवनं ठरवलं की एकदा शेतातली कामं संपली की आईला शहरामध्ये घेऊन जायचं. आजारी असल्यामुळं सदाशिवची आई आता घरामध्येच असायची. बघता बघता शेतातली सगळी कामं आता आटपत आलेली होती आणि त्याच दिवशी शेतामध्ये काम करताना सदाशिवनं ठरवलं होतं की उद्या काहीही झालं तर आईला दवाखान्यामध्ये घेऊन जायचं. आणि घरी आल्या आल्या त्यानं ही गोष्ट त्याच्या वडिलांना म्हणजे गणपतरावांना बोलून पण दाखवली. तसे गणपतराव सदाशिवला म्हणाले, सदाशिव, उद्याचा दिवस तेवढं कुठं जाऊ नकोस बाबा, कारण आज रात्री अमावस्या लागते. उगीच काय तर लटांबर मागे लागायचं. उद्याचा दिवस तेवढा जाऊ दे. परवा दिवशी सकाळ सकाळी तू तुझ्या आईला घेऊन शहरामध्ये निघून जा. तसं सदाशिवनं होकारार्थी मान हलवली. आता एवढे दिवस थांबलोय तर आता एका दिवसाने काय फरक पडणार आहे असा त्याच्या मनात विचार आला. आता सदाशिवची आई आजारी पडल्यापासून सदाशिवची काकूच त्या तिघांचं जेवण बनवून द्यायची. रात्री काकूनं जेवणाचा डबा दिला. तसे सदाशिवच्या घरातले सगळेजण जेवले आणि रात्री झोपायची तयारी करायला लागले. त्यावेळी वाडीमध्ये लाईटची वगैरे कोणतीही सोय नव्हती. रात्री घरामध्ये दिवे लावायला लागायचे. सदाशिव बाहेरच्या दिवाणखान्यामध्ये झोपायचा आणि आतल्या छोट्याशा खोलीमध्ये त्याची आई असायची. पण आता आई आजारी असल्यापासून गणपतराव पण बायकोची देखभाल करण्यासाठी त्यांच्याच खोलीमध्ये झोपायचे. रात्री 9-9:30ची वेळ. सदाशिवच्या डोळ्यावर झोपेमुळे झापड आलेली होती. दिवसभराच्या कामामुळे थकवा आलेला होता, त्यामुळे त्याचे डोळे झाकायला लागले. म्हणून त्यानं दिव्याचा प्रकाश थोडासा कमी केला आणि त्याने आपले डोळे झाकले. पण त्या दिवशी एवढा थकवा येऊनसुद्धा का कोण जाणे सदाशिवला झोपच लागत नव्हती. त्याला खूपच अस्वस्थ वाटायला लागलं आणि त्याला उगीच असं वाटायला लागलं की आज काहीतरी वाईट घडणार आहे. पण तो त्याच्या मनाचा भ्रम होता की येणाऱ्या संकटाची चाहूल होती हेच त्याला कळत नव्हतं. तोवर घराच्या पत्र्यावर टप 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 असा आवाज यायला लागला आणि हळूहळू तो आवाज खूपच वाढला. मुसळधार पाऊस आता पडायला लागलेला होता आणि मुसळधार पावसासोबत जोराने
सोसाट्याचा वारा पण व्हायला लागलेला होता. एक तर त्या दिवशी सदाशिवला खूपच अस्वस्थ वाटत होतं. त्यात त्याची आई खूपच आजारी होती आणि त्यात निसर्गाचं हे रौद्र रूप बघून सदाशिव मात्र आतून चांगलाच घाबरला. निसर्गाचं रूप अजूनच रौद्र झालं आणि पावसाचा जोर अजूनच वाढला. सदाशिवने त्याच्या आयुष्यात बघितला नव्हता एवढा जोराचा पाऊस त्या दिवशी चालू झालेला होता. घराच्या खिडक्या धडाधड उघड झाप व्हायला लागल्या. त्यानं पटापट उठून सगळ्या घराचे दरवाजे आणि सगळ्या खिडक्या एकदम व्यवस्थित बंद केल्या. जवळजवळ 1.5-2 तास त्या पावसाचा धुमाकूळ चालूच होता. पण 1-2 तासानंतर पाऊस पूर्णपणे बंद झाला. त्यावेळी साधारण रात्रीचे 12 वाजले असतील. जरी पाऊस बंद झालेला असला तरी छतावर पडलेल्या पावसाचे थेंब घराच्या छतावरून उघडून घराच्या बाजूच्या मातीमध्ये पडत होते आणि त्यांचा एक वेगळाच आवाज सदाशिवच्या कानावर पडत होता. आणि त्या आवाजामुळं सदाशिवला उगीचच वाटायचं की आपल्या घराच्या आजूबाजूला कोणीतरी आहे आणि तो सारखा दचकून उठून बसायचा. पण ज्यावेळी तो नीट कानोसा घेऊन ऐकायचा त्यावेळी त्याला जाणवायचं की हा तर पावसाच्या थेंबाचा आवाज आहे. न राहून त्यानं दिवाणखान्यातली एक खिडकी उघडली आणि तो खिडकीच्या बाहेर बघायला लागला. तसं त्याला झटकन खिडकीच्या बाजूने काहीतरी वाऱ्याच्या वेगाने पळत गेल्यासारखं दिसलं. क्षणभर त्याने स्वतःचे डोळे चोळले आणि तो पुन्हा नीट बघायला लागला. त्यावेळी त्याला तिथं काहीच दिसलं नाही. पण त्याला मनातून सारखं वाटत होतं की त्याला मगाशी काहीतरी दिसलं होतं. पण त्यानं स्वतःच्या मनाची समजूत घातली की त्याला कदाचित भास झाला असेल आणि तो पुन्हा ती खिडकी उघडी ठेवून त्याच्या खाटेवर येऊन पडला. त्यावेळी मात्र सदाशिवची झोप पूर्णपणे उडलेली होती आणि त्याला खरंच त्याच्या घराभोवती कोणीतरी फिरतंय असं सारखं जाणवत होतं. पण घरातलं वातावरण एकदम तंग झालेलं होतं. त्याला उगीचच गुदमरल्यासारखं वाटायला लागलेलं होतं. आणि हे कमी होतंय की काय तेवढ्यात अचानक गणपतराव जोराने ओरडत बाहेर दिवाणखान्यामध्ये आले. तसा सदाशिव दचकून खाटेवरून उठला आणि तो गणपतरावांना विचारायला लागला, आबा काय झाले, तुम्ही का ओरडायला लागलाय? तसे गणपतराव म्हणाले, अरे सदाशिव, तुझी आई बघ ना कशी करायला लागली. तसा सदाशिव काळजीनं आईच्या खोलीमध्ये पळाला आणि त्यानं ज्यावेळी आईची अवस्था बघितली त्यावेळी त्याला भीतीनं धडकीच भरली. सदाशिवची आई म्हणजे यमुनाबाई या थंडीनं कुडकुड कापायला लागलेल्या होत्या. तिच्या अंगावर 3 घोंगडी टाकलेली होती तरी पण ती थंडीनं थडाथड उडत होती. तसं सदाशिव तिच्या जवळ जाऊन बसला. तिच्या अंगावरून हात फिरवला त्यावेळी त्याच्या हाताला चटका बसला. एवढा ताप यमुनाबाईला आलेला होता. तापामुळं तिचे डोळे पूर्णपणे पांढरे झालेले होते आणि ती खूपच विचित्रपणे विवळायला लागलेली होती. तशी मात्र सदाशिवला खूपच काळजी वाटायला लागली आणि त्यानंतर सदाशिवनं मनात काहीतरी ठरवलं आणि तो गणपतरावांना म्हणाला, आबा आता फार उशीर करून चालणार नाही, आईला आपल्याला आत्ताच शहरामध्ये न्यावं लागेल. तसं गणपतरावाच्या तोंडातून उद्गार निघाले, काय सदाशिव, तुला वेळ बीड लागली की काय? अरे हे भयान रात्रीची वेळ आणि त्यात आज आमुष्य आहे. असल्या रात्री तू यमनीला घेऊन कुठं जाशील? तसं सदाशिव म्हणाला, आबा मला ते काय माहीत नाही. मला फक्त एवढं माहीत आहे की आज रात्री जर आपण आईला दवाखान्यात नाही नेलं तर माझी आई वाचणार नाही. गणपतरावांना पण काय करावं तेच कळत नव्हतं. मुलाचं म्हणणं पण बरोबर होतं कारण अजून मध्यरात्र होती. यमुनाबाईची तब्येत तर खूपच बिघडलेली होती. सकाळपर्यंत काही अघटित घडलं तर काय करायचं आणि बाहेर जावं तर टेन्शन, कारण गावाच्या बाहेर पडायला ते शापित वाटेनंच जावं लागणार होतं. त्यांची बुद्धीच चालायची बंद झाली. पण सदाशिव मात्र ऐकायला तयार नव्हता आणि तो आता निर्वाणीच्या स्वरामध्ये गणपतरावांना म्हणाला, बाबा तुम्ही आवराआवर करायला घ्या, मी तोपर्यंत बैलगाडीला झोपतो. असं म्हणून तो पटकन उठला आणि त्यानं अंगावर कपडे घातले. वाऱ्याच्या वेगानं तो दरवाजातून बाहेर पडला आणि त्यानं गोट्यातली बैल गाडीला झोपली. पटकन घरात येऊन घरातलं एक गोंगडं नेऊन गाडीमध्ये अंतरलं आणि त्यानं यमुनाबाईला अलगद आपल्या दोन्ही हातांनी उचललं आणि बैलगाडीमध्ये नेऊन ठेवलं. त्यानंतर गणपतराव आणि सदाशिव हे दोघे पण बैलगाडीमध्ये येऊन बसले. गाडीमध्ये बसल्या बसल्या सदाशिवनं बैलांच्या पाठीवर चापकाचा एक फटका दिला तशी बैल गाडी उडत घराच्या अंगणातून बाहेर निघाली. जशी बैलगाडी चालायला लागली तशी बैलाच्या गळ्यातली घुंगरं वाजायला लागली. सगळा गाव त्यावेळी निपचित पडलेला होता. पाऊस थांबलेला होता पण खूपच मोठा पाऊस झालेला असल्यामुळं सगळीकडे चिखल झालेला होता. रस्त्याच्या बाजूने पाण्याची पाटच्या पाट वाहत चाललेली होती. रस्त्यावरची बरीचशी माती वाहून गेलेली असल्यामुळं मातीखालची दगडं उघडी झालेली होती. त्यामुळं गाडी धडाधड आदळत त्या पाण्यातनं वाट काढत पुढं चाललेली होती. पण आता सदाशिवला त्याची चिंता नव्हती. त्याला काही करून त्याच्या आईला दवाखान्यामध्ये घेऊन जायचंच होतं. 5च मिनिटामध्ये तो गावाच्या वेशीजवळ येऊन पोचला. खरं तर यावेळी सदाशिवनं
किंवा गणपतरावांनी कधीच गावाची वेश ओलांडली नव्हती. पण आज त्यांच्यावर वेळच अशी येऊन ठेपलेली होती की त्यांनाही करावंच लागणार होतं. गणपतरावांनी गाडीतूनच देवाला हात जोडले. सदाशिवनं पण मनातून देवाचं आवाहन केलं आणि त्यानं आपली गाडी वेशीतून बाहेर काढली. गाडी आता कच्च्या रस्त्याला लागलेली होती. रात्रीच्या त्या भयान शांततेत फक्त बैलांच्या पायांचा टपटप आवाज, रस्त्याच्या बाजूने वाहणाऱ्या पाट्याच्या पाण्याचा खळखळाट आणि बैलांच्या गळ्यातल्या घुंगरांच्या आवाजाव्यतिरिक्त तिथं दुसरा कुठलाच आवाज येत नव्हता. आणि जसे जसे ते गावाच्या बाहेर पडत जातील तसं तसं तो रस्ता अजूनच काळोखामध्ये बुडत चाललेला होता. सदाशिवनं बैलगाडीमध्ये एक कंदील घेतलेला होता. त्या कंदिलाच्या प्रकाशामध्येच तो आपली गाडी चालवत होता. यमुनाबाईची तब्येत क्षणाक्षणाला बिघडत चाललेली होती. हळूहळू ते आता गावातल्या ओढ्याजवळ जाऊन पोचलेले होते आणि खरा थरार त्या ओढ्यापासून पुढं चालू होणार होता. आता जसं त्यांची गाडी त्या ओढ्यापासून थोडीशी पुढं गेली तसं एक थंडगार हवेचा झोत त्यांच्या दिशेने आला. जसं काही तो झोत त्यांना काहीतरी सांगायचा किंवा त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असावा. क्षणभर ती हवा त्या बैलगाडीभोवती घोटाळली आणि पुन्हा मागच्या दिशेने निघून गेली. थोड्याच वेळात रस्त्याच्या बाजूच्या झाडांची संख्या आता चांगलीच वाढलेली होती. डोंगरावरून वाहत येणारं धबधब्यांचं पाणी अधूनमधून रस्ता कापत पुढं चाललेलं होतं आणि त्या वाहत्या पाण्यातून वाट काढत काढत सदाशिव त्याची बैलगाडी पुढे घेऊन चाललेला होता. आणि आता जवळजवळ एक 15-20 मिनिटाचं अंतर कापून पुढे गेलो असेल नसेल तेवढ्यात अचानक सदाशिवच्या गाडीची बैलं जाग्यावरच थांबली. काही केल्या ती बैलं पुढंच जाईनात. तसं सदाशिव जोरजोराने ओरडून बैलांना पुढं जायला सांगत होतं, पण बैलं मात्र गाळात पाय रुतल्याप्रमाणे जागेवरच थिजून थांबलेली होती. ती एक पाऊलसुद्धा पुढं टाकायला तयार नव्हती. तसं सदाशिव गणपतरावांना म्हणाला, आबा, बैलांना काय झालं? बैलं पुढंच सरके नाहीत की. असं म्हणून सदाशिवनं गाडीतला चाबूक घेतला आणि त्यानं चाबकाचे फटके बैलांच्या पाठीवर मारले. तशी बैलं 4 पावलं पुढं गेली. त्यावेळी गणपतराव सदाशिवला म्हणाले, सदाशिव, अरे हे मुकी जनावर आहेत, त्यांना मारू नकोस. जे आपल्याला दिसत नाही ते या मुक्या जनावरांना आधी दिसतं. तसं सदाशिवच्या लक्षात आलं की गणपतरावांना काय म्हणायचं आहे ते. पण आता या गोष्टीचा विचार करत बसायला त्याच्याकडे वेळ नव्हता. तो जोरजोराने चाबकाचे फटके बैलांच्या पाठीवर टाकायला लागले. बैलं एक 10-12 पावलं पुढे गेली खरी, पण पुन्हा मात्र बैलं चांगलीच बिथरली आणि ती आता मागं सरकायला लागली. सदाशिवला नेमकं हे काय घडते तेच कळत नव्हतं. तेवढ्यात गणपतरावांचा पाठीमागून कापरा आवाज आला, सदाशिव, पुढं रस्त्यावर बघ. तसं सदाशिवनं घाबरतच पुढं रस्त्यावर बघितलं. त्यावेळी त्याला रस्त्यावर जे चित्र दिसलं ते बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण सदाशिवच्या गाडीपासून एक 20-25 फुटाच्या अंतरावर एक बाई उभी होती. चांगली 10-12 फूट उंचीची ती बाई होती. खरं तर साधारणतः एका बाईची उंची किती असायला पाहिजे? 4 फूट, 5 फूट किंवा 5.5 फूट. पण ही बाई 10-12 फूट उंचीची होती. अंगावर हिरवी साडी घातलेली, हातामध्ये हिरवा चुडा भरलेला, डोक्यावरची केस विस्कटलेली, कपाळ भरून मळवट भरलेलं. डोक्यावरची केस तोंडावर आल्यामुळं तिचा चेहरा काही स्पष्ट दिसत नव्हता. पण तिची वेशभूषाच एवढी भयानक होती की तिचा चेहरा बघायची गरजच नव्हती. तिला बघूनच सदाशिव आणि गणपतराव थरथर कापायला लागले. वाडी ज्याला भूत भूत म्हणायची ती हीच तर बाई नसेल ना, असा विचार क्षणभर सदाशिवच्या डोक्यामध्ये येऊन गेला. सदाशिव थरथर कापायला लागलेला होता. भीतीनं त्याची गाळण उडालेली होती. तसे गणपतराव सदाशिवला ओरडायला लागले, सदाशिव, गाडी पटकन मागं घे. तसा सदाशिव बैलांना मागं सरायच्या सूचना द्यायला लागला. पण आता त्या बैलांना पण काय झालं होतं काय माहिती. बैलं पण एकदम सुन्न झालेली होती. जणू काही त्या समोरच्या बाईनं त्यांना संमोहित केलेलं असावं. सदाशिवला काय करावं तेच कळत नव्हतं. पण आता त्यानं ज्यावेळी निरखून बघितलं त्यावेळी त्याच्या लक्षात आलं की ती बाई आता हळूहळू पुढं सरकायला लागलेली होती. तशी मात्र बैलं बिथरली आणि बैलं रस्त्याच्या बाजूच्या झाडीतून मिळेल त्या वाटेनं पळायला लागली. बैलं बिथरून पळायला लागली तसं सदाशिव आणि गणपतराव आईला घट्ट पकडून त्या गाडीमध्येच बसले. त्यानंतर ती गाडी जंगलाच्या अंधारामध्ये कुठं गायब झाली हे कुणालाच माहिती नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळा गाव सदाशिवच्या घरासमोर गोळा झालेला होता. कारण सदाशिवचं सगळं कुटुंब गायब होतं ही बातमी आता सगळ्या गावात पसरलेली होती. गावाच्या आजूबाजूच्या डोंगरामध्ये आणि जंगलामध्ये सगळीकडे त्यांची शोधाशोध करायला लागलेली होती. आणि त्यावेळी गावातल्या ओढ्याच्या बाजूच्या एका डबक्यामध्ये त्यांना सदाशिवची बैलगाडी दिसली. सगळं गाव त्या डबक्याभोवती गोळा झालं. लोकांनी प्रयत्न करून ती गाडी बाहेर काढली, पण त्या गाडीमध्ये कुणीच नव्हतं. ती बैलं गाळामध्ये बुडून मेलेली होती.
हाती लागली होती ती फक्त ती निर्जीव बैलगाडी. पण सदाशिव, त्याची आई यमुना आणि गणपतराव हे तिघे कुठेच सापडले नाही. त्यानंतर बरेच दिवस त्यांची शोधाशोध चालू होती, पण त्यांचा पत्ता कधीच लागला नाही. सगळ्या गावावर शोककळा पसरली. शापित वाटेने गावातल्या अजून तिघांचा बळी कसा घेतला याची चर्चा प्रत्येक पारावर रंगायला लागली आणि त्या गावाच्या काळ्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये अजून एक पान जोडलं गेलं.